सामाजिक राजकीय क्षेत्रात नावाजलेले व्यक्तिमत्व श्री काशीनाथजी तिवरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। शुभेच्छुक डॉक्टर अपर्णा खाडे, सामाजिक कार्यकर्त्या, चंद्रशेखर विशे, छावा क्रांतीवीर सेना संपर्क प्रमुख, अध्यक्ष सह्याद्री छावा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य। आपल्या छावा या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।